हॅलो फ्रेंड्स, कुक विथ जयूमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत। या लॉकडाऊनच्या काळात जर आपण कोणती खाण्याची गोष्ट सगळ्यात जास्त मिस करत आहोत तर ती म्हणजे मुंबईचा वडापाव। म्हणूनच आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी बनणारा आणि स्ट्रीट स्टाईल टेस्ट असणारा सगळ्यांच्या खास आवडीचा असा मुंबईचा वडापाव। तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कुक विथ जयू चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बाजूची बेल आयकन देखील दाबा, जेणेकरून माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल। धन्यवाद।